आज आपण इथे व्हेज दालचा कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत। व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा। चला तर मग आपण इथे व्हेज दालचा कसा करायचा ते बघूयात। मी इथे तूर डाळ आणि थोडी मूग डाळ अशी मिक्स घेतली आहे। तुम्हाला जर हरभरा डाळ आवडत असेल किंवा मसूर डाळ आवडत असेल तर त्या दोन्ही डाळी मिक्स केल्या तरी काही हरकत नाही। तर मी इथे दोन डाळी मिक्स केल्या, तूर डाळ आणि मूग डाळ। त्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि हा दुधी भोपळा आहे। हा एक पाव भोपळा मी त्याच्यावरचे सालं काढून कट करून घेतला आहे आणि एक टोमॅटो। तर आपण आता हे सगळं एकत्र शिजायला घालूयात। कुकरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे। पाणी उकळत आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ह्या डाळी घालून घेऊयात। भोपळा आणि हा टोमॅटो। थोडी हळद घालते, हिंग। 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया। आता इथे आपली डाळ आणि भोपळा व्यवस्थित शिजला आहे, त्याला आपण मॅश करून घेऊया। पावभाजीचा मॅशर आहे, त्याच्याने मॅश करून घ्यायचं व्यवस्थित। आता इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घालते। डाळ म्हटलं की तूप हवंच, त्याशिवाय डाळीला चव येत नाही। आलं लसूण पेस्ट, तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची। कढीपत्ता, थोडे मेथीचे दाणे घालायचे आपल्याला। इथे आपला कांदा लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया। हा बिर्याणी मसाला आहे, हे लाल मिरची पावडर, हा घरगुती काळा मसाला आणि हे बेडगी मिरची पावडर आहे। ही तिखट नसते, फक्त कलरसाठी मी ही घेतलेली आहे। आणि थोडी धणे पावडर। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता। बिर्याणी मसाल्याऐवजी खडा मसाला घातला तरी चालेल, पण थोडा कट केलेला पुदिना घालायचा आहे। बाकी पुदिना आपण वरून घालणार आहे, थोडा परतताना घातला की त्याची चव अप्रतिम लागते आणि दालच्याला सुगंधही मस्त येतो। त्यामध्ये आपण ही डाळ शिजलेली होती, डाळ आणि भोपळा जे शिजलेला होता तो मॅश करून घेतला आपण आणि आता फोडणीमध्ये घालायचं। जीरा राईस आणि दालचा हे कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे। संध्याकाळच्या वेळी जर स्वयंपाक करायचा, भाजी पोळी खायचा जर कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे, दालचा आणि भात। आता ह्याच्यामध्ये एका लिंबाचा रस आणि थोडा चिंचेचा कोळ घालणार आहे। मी अगदी थोडा चिंचेचा कोळ घालते, कारण मी लिंबाचा रस घातलाय, तर जास्त आंबट होईल। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। थोडं आणखी पाणी घालूयात। कुकरमध्येच थोडं पाणी घालून मिक्स करून घेते।
दालचाही आपला दिसतोय. नेहमीच दाल फ्रायपेक्षा वेगळी ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ज्या मुलांना भोपळा आवडत नाही ते याच्यामध्ये भोपळा घातला तरी दिसणार नाही. थोडासा पालक मेथी घातली तरी काही हरकत नाही. मुलांना आवडत नसेल तर तेही त्या निमित्ताने पोटात जाईल. पुदिनाही मी आता वरून घातलेला आहे. कसुरी मेथी थोडी रोस्ट करून त्याची बारीक पूड मी याच्यामध्ये घातलेली आहे. आता इथे आपला दालचा छान उकळत आलेला आहे. आस्वाद घ्या आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की मला कळवा. तर इथे मस्त गरमागरम जिरा राईस आणि दालचा सर्व झालेला आहे. चला तर मग तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.